हाय गुड मॉर्निंग. आज साऊथ गोवा एडवोकेट असोसिएशन हाजे आज आमचे इलेक्शन आसा जे दर 2 वर्सांनी जाता आणि वी हॅव अराउंड 795 वोटर्स लायफ मेंबर्स जे गोवा एलिजिबल लायफ मेंबर्स आणि इयरली मेंबर्स जे गोवा एलिजिबल टू वोट. ताजे बरोबर आमचे पोस्ट द कॅन्डिडेट्स उबे रावल्या आर फॉर द प्रेसिडेंट सेक्रेटरी वायस प्रेसिडेंट treasurer. Along with we have members from 5 different talukas, that is Vasco, Kankon, Sange, Akepe and Madgaon. So हांचे representatives रावल्या. In total around 15 to 16 candidates are in play. The election is in process. आमचो बरो response आयला. By आता the time is 11:30 and almost around 150 सुमार voting cross जाला. सो रिजल्ट जो आसतलो आजूच जातलो टील 4:30 इज इलेक्शन टायम आनी बाय 7:38 सगळे काउंटींग मॅन्युअली जावन रिजल्ट आउट.